नमस्कार, मी अर्चना's किचन्स मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आयुर्वेदिक चहाची रेसिपी। ही नुसती रेसिपी नसून एक नवीन बिझनेस उत्तम आयडिया सुद्धा आहे। आज बाजारामध्ये खूप प्रकारचे चहा फ्रँचायझीज शॉप्स आलेले आहेत। नवउद्योजकांसाठी आयुर्वेदिक चहा ही एक सुंदर कल्पना आहे। चला तर मग पाहूया आयुर्वेदिक चहाची रेसिपी। आयुर्वेदिक चहासाठी लागणारे साहित्य: लवंग, दालचिनी, विलायची, चहा पावडर, किसलेला गूळ, पुदिन्याची पाने, तुळशीची पाने, गवती चहा, आले। सर्वप्रथम आपण 2 कप चहासाठी पातेल्यामध्ये 3 कप पाणी घालूयात। पातेल्यामध्ये पाणी घालून आपण 1 वेलायची, 1 लवंग, थोडीशी दालचिनी ओबडधोबड बारीक करून घेऊयात। अशी बारीक केल्यामुळे याचा अर्क चहामध्ये छानसा उतरतो। हा बारीक केलेला मसाला आता आपण पाण्यामध्ये घालून घेऊयात। त्यामध्ये किंचितशी चहापत्ती जास्त घालू नये, नाहीतर चहा कडवट होतो। 4 चमचे गूळ, 5-6 पुदिन्याची पाने, 5-6 तुळशीची पाने, थोडेसे आले किसून टाकावे। आले जास्तही किसू नये, नाहीतर चहा तुरट लागतो। त्यानंतर थोडीशी गवती चहाचे तुकडे कट करून टाकावेत। चहा छान उकळून झाल्यानंतर 3 कपाचा तो 2 कप झाल्यानंतर गॅस बंद करून चहा कपामध्ये गाळून घ्यावा। चहाला खूप छान स्मेल आलेला आहे। काहींना लिंबू चालत नाही, पण ज्यांना चालत असेल त्यांनी 2 ते 3 थेंब लिंबाचे चहामध्ये टाकावेत। त्याच्यामुळे चहा आणखी टेस्टी लागतो। अशा प्रकारे हा आपला आयुर्वेदिक चहा रेडी झालेला आहे। तर कशी वाटली आजची आयुर्वेदिक चहाची रेसिपी? हा चहा तुम्ही घरी नक्की करून पहा। हा चहा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। आणि भेटूया नंतर पुन्हा नवीन रेसिपी घेऊन। तोपर्यंत आनंदित रहा, सुरक्षित रहा आणि खात रहा।